सर चीट आलो तर बघा ना जरा हे मुन्ना बिंदास के लोकांना कळत ना हो सर आरती बघा किती बोलतोय वेल्डेड मुन्ना हे 4 जण टाइमिंग दे काय दिला पळा चेंज मुन्ना बॅटिंग होते काय नाही नीरो मध्ये बस नीरो खाली बस हे खाली बस पियुष फक्त साइड चेंज करत राहा बोल आवते ते कोणने मारणार आता नक्कर 2 रन मारले 2 रन अजून वेल प्लेड मुन्ना हां अरे फोन आला वेल प्लेड मुन्ना सिंगल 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 लावली सर वेल प्लेड मुन्ना निर्वाण यार सिंगल सिंगल राहुल यार किती झाली हे थर्ड बॅच उभी रहा थर्ड बॅच बेटा 50 सेकंद टेक साइड चेंज हे हाय आयुषच्या गावात नाइस गॉट किरण हाय बघ ना केवढा विकास करते ते लवकर जरा चान्स आहे मला माहिती शाबाश शाबाश हे पोलाद लवकर जा वेदांत 5 झाली मारला काय हात काढला बघ 7 झाली 7 हो नन्नगाला जोरा लांबून चेक कर हो सर बॉक्स आणि जरा अर्ली बघा जरा बोल 6 झाली एक खेळ हो नन्नगाला जरा लांबून चेक कर आला बघ ए बेटा जातो बसला रबरच आहे अमोल जातो उठला वेल प्लेड रन ट्रॅक टाइमिंग करते अर्ली कळत अरे किरण आतमध्ये खेळ पण होता हा पडवला लक्ष ठेव हा किरण हातभर किरण वर्धा किरण हातभर ऐची जय बेटाच्या राहुल यार हे किरण वर खेळ लक्ष ठेव पोल टू बोलचा हातभर किरण हातभर हा चालेल हातभर खेळ वेल प्ले किरण निखिल बाहेर लागेल निखिल गिवन खेळणार किरण खेळणार वर खेळ ये वर खेळ नाही मारता कोण नाही मारला खेळ रिकवर वेल प्ले किरण वेल प्ले किरण आता 1-4 खेळ किरण 1-4 वेल प्ले नको तुझी बॅटिंग खेळ जरा हा उभा राहा हा वाढव टायमिंग आता खेळणार टायमिंग वाढव पाय उचल वेल प्ले किरण गिवन लक्ष वाचव एक वाचव किती आली वेल प्ले किरण हातभर काय ना किरण शेवटची 1 मिनिट हे निखिल 50 सेकंड सगळे 40 मिनिट खेळणार नाबाद खेळणार अर्धा मिनिट दावर
वेल प्ले हा 10 सेकंड भेटायला का मारला बघितलं का भेटला मारला भेटायला